मुव्हिंग मोर, इथे रेजिस्टन्स आहे. ओके, पेन कुठे जातं जास्त? इथे या पॉईंटला पेन होतं सर. ओके, किती दिवसापासून दुखत आहे? हा पेन आत्ता वाढलाय, 15-20 दिवसापासून वाढलाय पेन. बॅक पेनचा थोडाफार त्रास होता आधी, ते आय गेस म्हणजे मला वाटलेलं तो माझे फ्लॅट फिट आहे, सो त्यामुळे होत असेल थोडंफार. छान वाटते. रिलीफ वाटतोय. जो बॅक पेन होता ना त्यावेळी बऱ्यापैकी रिलीफ आहे.